येवपी 6 म्हयन्या भितर आंबेडकर भवना खातीर बुन्यादी फातर बसयतले आनी भवनाचे काम बेगीन पुराय करपाचो यत्न करतले म्हूण मुखेलमंत्र्यान घेतिल्ल्या निर्णयाक आंबेडकरी समाजान येवकार दिला। ही पुराय आंबेडकरी समाजाची मागणी आशिल्ली आनी ह्या निर्णयाक लागून पुराय समाज खोशी आसा म्हूण आंबेडकरी समाजाच्या वांगड्यांनी खोस व्यक्त केल्या। आरडेक्सको ब्युरो रिपोर्ट। आमच्या आंबेडकरी समाजाची आणि आमच्या आंबेडकरी विविध संघटनांची अनेक वर्षांपासूनची एक मागणी असली की पणजे सारख्या शहरान परवरी हांगासर बाबासाहेबाचे एक भव्य दिव्य असे भवन उभे रावपाचे आणि त्या दृष्टिकोनासून आमचे वेगवेगळे संघटना इतली वर्सां जाली कार्यरत असले त्याका पाठपुरावा घेत असले आणि काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती या जयंतीच्या निमित्तान काल गोंय राज्याचे मुख्यमंत्री माननीय डॉक्टर प्रमोद सावंत यांनी जयंतीच्या दिसा पणजे हांगासर एक घोषणा केली की जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाची जी जागा आसा ती जागा त्यांनी काल आमकां उपलब्ध करून दिलेली आसा। सोशल वेलफेअर डिपार्टमेंटाक ती सपूत केलेली आसा आणि त्याच्या बद्दल आम्ही आज गोंयचे सगळे जे संघटना आसात गोंयचो आंबेडकरी समाज आसा आणि गोंयचे जे जे वेगवेगळ्या भागांनी संघटना आसा त्या सगळ्यांच्या वतीन आम्ही भारत सरकार आमचे गोवा सरकार भारतीय जनता पक्षाचे सरकार तसेच मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांचे आम्ही आज आभार मानतात। जसे मुख्यमंत्र्यांनी एक आमकां एक आश्वासन दिलेले आसा की येणाऱ्या 6 म्हयन्याच्या भितून त्याचा फाउंडेशन स्टोन ते बसयतले आणि जाता तितले बेगीन ते भवनाचे काम पूर्ण करतले आणि त्याच्या बद्दल आज आंबेडकरी जनतेन एक जल्लोष झालेलो आसा। त्यांच्या सगळ्यांच्या मध्ये एक खुशी झालेली आसा की या सरकारान जी मागणी खूप वर्सां पयलींची मागणी आसा ती आज पूर्ण केलेली आसा। म्हणजे जो लढो आम्ही उभो केलेलो आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांनी सगळ्या संघटनांनी त्या लढ्याक आज यश येयलेले आसा। त्याच्याबद्दल हांव सगळ्या आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांचे अभिनंदन करतलो की ज्या नेटान तेंच्यांनी ही चळवळ फुडें केलेली त्या चळवळीक यश येयलेले आसा आणि त्या सगळ्या कार्यकर्त्यांचे अभिनंदन करता आभार व्यक्त करतात। त्याच पद्धतीन आमचे मुख्यमंत्र्यांक आम्ही एक रिक्वेस्ट करता की तुम्ही आमकां आश्वासन दिलेले आसा त्या आश्वासनाचे पूर्तता जो टाइम तुम्ही दिलेले आसा त्या टायमानूच तुम्ही ती करची आणि फुडली जयंती बाबासाहेबाची 135वी जयंती येतली त्या 35व्या जयंतीक या भवनाचं उद्घाटन जातले असे आम्ही एक सगळेजण आश्वस्त रावतला आणि मुख्यमंत्र्याचे आमचे गोवा सरकाराचे हांव अभिनंदन करता आणि आमच्या सगळ्या जनतेच्या वतीन हांव आभार व्यक्त करता।